नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र 1994 या यूट्यूब चॅनलवर। तर शेतकरी मित्रांनो, भारत कृषी प्रधान देश म्हणून ओळखला जातो, म्हणून शेतीला खूप महत्त्व आहे। तर शेतकरी मित्रांनो, शेती करता करता छोटे छोटे व्यवसाय जर केले तर शेतीला खूप मोठा असा हातभार लागू शकतो। तर तुम्ही बघू शकता गावरान कोंबडी पालन। गावरान कोंबडी पालन आपण सहज घरी वाढवू शकतो। तर गावरान कोंबडी पालनाकरता मोठा काही खर्च लागत नाही। त्यासाठी ती घरात उरलेले शिळे अन्न पण खाऊन जगू शकते आणि त्यातून आपल्याला खूप मोठे असे उत्पन्न मिळून देऊ शकते। तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा